नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे साक्षी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 to 20 नंबर्स स्पेलिंगमध्ये आणि नंबर्समध्ये इंग्लिशमधून पाहिले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 पासून 40 पर्यंतचे नंबर आणि त्यांची स्पेलिंग बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 21 TWENTY 20 ONE 1 21 22 TWENTY 20 TWO 2 22 23 TWENTY 20 THREE 3 23 24 TWENTY 20 FOUR 4 24 25 TWENTY 20 FIVE 5 25 26 TWENTY 20 SIX 6 26 27 TWENTY 20 SEVEN 7 28 TWENTY 20 EIGHT 8 28 29 TWENTY 20 NINE 9 29 30 THIRTY 30 31 THIRTY 30 ONE 1 31 32 THIRTY 30 TWO 2 32 33 THIRTY 30 THREE 33 34 THIRTY 30 FOUR 4 34 35 THIRTY 30 FIVE 5 35 36 THIRTY 30 SIX 6 36 37 THIRTY 30 SEVEN 7 37 38 THIRTY 30 EIGHT 38 39 THIRTY 30 NINE 9 40 FOURTY 40. तर मित्रांनो, आता आपण परत एकदा रिपीट करूया. 21 TWENTY 20 ONE 1 21 22 TWENTY 20 TWO 2 22 23 TWENTY 20 THREE 23 24 TWENTY 20
five, 25, 26, TWENTY, 20, SIX, 6, 26, 27, TWENTY, 20, SEVEN, 7, 27, 28, TWENTY, 20, EIGHT, 8, 28, 29, TWENTY, 20, NINE, 9, 29, 30, THIRTY, 30, 31, THIRTY, 30, ONE, 1, 31, 32, THIRTY, 30, TWO, 2, 32, 33, THIRTY, 30, THREE, 3, 33, 34, THIRTY, 30, FOUR, 4, 34, 35, THIRTY, FIVE, 5, 35, 36, THIRTY, 30, SIX, 6, 36, 37, THIRTY, 30, SEVEN, 7, 37, 38, THIRTY, 30, EIGHT, 8, 38, 39, THIRTY, 30, NINE, 9, 39, 40, FOURTY, 40. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 पासून 40 पर्यंतचे नंबर पाहिले. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण असेच नंबर्स आणि त्यांची स्पेलिंग बघणार आहोत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. थँक यू.